and n respectively. If m minus n equals to 0, then find the value of b. ओके, तर बघा m minus n equals to 0, therefore m is equals to n. p in bracket x is equal to bx square plus x plus 5. ते पण घेऊया p ची व्हॅल्यू ते 3 घेणार आहोत. b इंटू 3 स्क्वेअर प्लस 3 प्लस 5 प्लस टू 9b प्लस 8. ओके, आता इथे बघा therefore 9b plus 8 equals to m. This is first. Remainder m. px equals to bx cube plus minus 2x plus 5. ते येणार आहे p x ची व्हॅल्यू घेणार आहोत आपण 3. ठीक आहे, मग आपण आता इथे b इंटू 3 क्यूब मायनस 2 इंटू 3 प्लस 5. ठीक आहे, बघा इक्वल्स टू 27b मायनस 6 प्लस 5 इक्वल्स टू 27b मायनस 1. therefore 27b minus 1 equals to n. This is second. The remainder equals to n. We know that m is equals to n. Therefore from first and second, therefore 9b plus 8 equals to 27b minus 1. therefore 9b minus 27b equals to minus 1 minus 8 येणार आहे. बघा आता 8मधून हे कट न होता आता यांची दोघं मायनस असल्यामुळे यांची काय येणार आहे, प्लस येणार आहे. मग इथे येणार आहे या दोघांची. आता 27मधून 9 गेल्यानंतर therefore मायनस 18p इक्वल्स टू याची प्लस होऊन इथे काय येणार आहे, मायनस 9. मग इथे therefore b इक्वल्स टू मायनस 9 अपॉन मायनस 18 येतात. ठीक आहे, therefore आता बघा इथे काही 9 1 जर 9 9 2 जर 18. मग इथे b इक्वल्स टू 1 अपॉन 2 हे आन्सर येणार आहे. ठीक आहे, 13 आहे. सिम्प्लिफाय इन ब्रॅकेट 8m स्क्वेअर प्लस 3m मायनस 6 मायनस सेकंड ब्रॅकेट 9m मायनस 7 ब्रॅकेट कंप्लीट प्लस थर्ड ब्रॅकेट 3m स्क्वेअर मायनस 2m प्लस 4 ब्रॅकेट कंप्लीट. ठीक आहे, आता हे सिम्प्लिफाय करायचं आपण. आता इथे घेऊया 8m स्क्वेअर प्लस 3m मायनस 6 मायनस 9m मायनस 7 प्लस 3m स्क्वेअर मायनस 2m प्लस 4. तर हे ब्रॅकेटच्या बाहेर काढून घेऊया. 8m स्क्वेअर प्लस 3m मायनस 6 मायनस 9m प्लस हे मायनस मायनस हे प्लस होतील 7. आता इथे येणार आहे प्लस 3m स्क्वेअर. हे मायनस प्लस इथे मायनस होतील 2m प्लस 4. ठीक आहे, आता आपण जे सेम रूट पॉवरवाले आहेत ते आपण एक साईडला घेऊया. मग 8m स्क्वेअर प्लस 3m स्क्वेअर प्लस 3m मायनस 9m मायनस 2m मायनस 6 प्लस 7 प्लस 4. ओके, मग यांची टोटल केल्यावर इथे 11m स्क्वेअर मायनस 8m ठीक आहे. 8m हे मायनस प्लस करून इथे 8m येईल प्लस यांची मायनस प्लस करून इथे 5 येणार आहे. ठीक आहे, हे आपलं फायनल आन्सर असणार आहे. ठीक आहे, समजलं. तर 14 नंबरचा आहे. विच पॉलिनॉमिनल इज टू बी द सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम x स्क्वेअर मायनस 13x प्लस 7 टू गेट द पॉलिनॉमिनल 3x स्क्वेअर प्लस 5x मायनस 4. ठीक आहे, बघा आता इथे येणार आहे x स्क्वेअर प्लस 13x प्लस 7 मायनस इथे आपण घेऊया
p in bracket x equals to 3x square plus 5x minus 4. Therefore p in bracket x equals to 3x square plus 5x minus 4, second bracket x square plus 13x plus 7. इथे px equals to 3x square plus 5x minus 4 minus x square minus 13x minus 7. p into x equals to 2x square minus 8x minus 11. px equals to minus 2x plus 8x plus 11. ठीक आहे, मग इथे येणार आहे देअरफॉर मायनस 2x स्क्वेअर plus 8x plus 11 is the required polynomial. ठीक आहे, 15 नंबरचं एक्झाम्पल आहे. Which polynomial is to be added to 4m minus 2n plus 3 to get the polynomial 6m plus 3n plus 10. Okay, आता इथे किंवा let polynomial p in bracket x to be added in polynomial 4m plus 2n plus 3. Therefore 4m plus 2n plus 3 plus p in bracket x equals to 6m plus 3n plus 10. Therefore p in bracket x equals to 6m plus 3n plus 10 minus 4m plus 2n plus 3. Okay, ठीक आहे बघा. Therefore p in bracket x equal to 6m plus 3n plus 10 minus 4m minus 2n minus 3. p in bracket x equals to 2m plus n plus 7. Therefore 2m plus n plus 7 is the required polynomial. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. थँक्यू. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.